बल्दी इंतखाबात के लिए शिवसेना के उम्मीदवारों के इंटरव्यूज लिए गए। शिवसेना के एमएलए हेमंत पाटिल की निगरानी में शिवसेना ये इलेक्शन लड़ रही है। हेमंत पाटिल और उनकी टीम ने उम्मीदवारों की तफसीलात हासिल की। शिवसेना का टिकट लेने के लिए उम्मीदवारों में जोश दिखाई दिया। पार्टी से टिकट लेने वालों की तादाद देखकर अंदाजा लगाया जा रहा है कि शिवसेना छोड़कर बीजेपी में जाने वाले कारपोरेटरों के लिए शायद अब शिवसेना के दरवाजे बंद हो गए हैं। शिवसेना के राबता दफ्तर पर इंटरव्यूज के लिए बड़ी तादाद में उम्मीदवार पहुंचे। शिवसेना में इस बार मुस्लिम उम्मीदवार भी टिकट की मांग कर रहे हैं, जिससे शिवसेना की मुस्लिम इलाकों में ताकत बढ़ रही है। राष्ट्रवादी पार्टी के मौजूदा कॉरपोरेटर सैयद जानी भी शिवसेना के टिकट के लिए इंटरव्यू देने पहुंचे। हेमंत पाटिल ने सैयद जानी का इंटरव्यू लिया। शिवसेनेच्या मुलाखती चालू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांनी मागणी शिवसेनेकडे केलेली आहे। साधारणतः प्रभाग क्रमांक 1 ते 12 मुलाखती आज दिवसभरामध्ये घेण्यात येत आहेत। 350 उमेदवारांनी आत्तापर्यंत शिवसेनेकडे मागणी केलेली आहे, त्याच्यापैकी 55 ते 60 उमेदवारांच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि मुलाखती या दिवसभर चालू राहणार आहेत, उद्या पण या मुलाखती चालू राहणार आहेत। काही ठिकाणी जाणीवपूर्वक RPI गटाला नांदेड शहरातल्या डावलण्यात आलं मित्रपक्षांकडून आणि मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी झालेली आहे। शिवशक्ती भीमशन शक्तीचे तानसेनजी ननावरे यापूर्वी शहरामध्ये येऊन गेले। शिवशक्ती भीमशक्तीचा त्यांनी मेळावाही घेतलेला आहे, त्याचबरोबर शिवशक्ती भीमशक्तीचे आणि RPIचे अशी युती ही शहरामध्ये होणार आहे। या अंतर्गत विजयदादा सोनवणे यांचीसुद्धा भेट माननीय पालकमंत्री अर्जुनभाऊ खोतकर यांनी घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये दलित समाजाचा भ्रमनिरास सत्ताधाऱ्यांकडनं झालेला आहे आणि दलित समाजाचं नेतृत्व नांदेडमध्ये काँग्रेसने संपवलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर दलित समाजामध्ये मोठी खटखट आहे आणि तरुणांमध्ये अस्वस्थता आहे आणि शिवसेनेकडनं लवकरच या युतीच्या संदर्भामध्ये घोषणा करण्यात येणार आहे। प्राथमिक 2 चर्चेच्या फेऱ्या आमच्या पार पडलेल्या आहेत आणि जिथं जिथं आरक्षण दलित प्रभागाचं आहे अशा ठिकाणी त्यांच्याशी आमच्या वाटाघाटी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणाच्या ठिकाणी दलित उमेदवार हे उभे करण्यात येत आहेत। साधारणतः 21 तारखेच्या संध्याकाळपर्यंत पहिली यादी आमची जाहीर होणार। शिवसेनेला आयाराम गयारामांची गरज नाही, शिवसेना म्हणजे कार्यकर्त्यांचं मोहळ आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिकांनी उमेदवारी मागितलेली आहे। निष्ठावंत जातीवंत शिवसैनिकांना या निवडणुकीमध्ये संधी देण्यात येणार आहे, आयाराम गयाराम लोकांना आमच्याकडे संधी देण्यात येणार नाही आहे। मुस्लिम प्रभागामधनं जवळपास 40 ते 45 उमेदवार पूर्ण शहरातनं आमच्याकडे आलेले आहेत आणि मुस्लिम प्रभागामध्ये सुद्धा शिवसेनेचं मोठ्या प्रमाणामध्ये आकर्षण आहे। शिवसेनेचे अनेक मुस्लिम कार्यकर्ते आहेत आणि मुस्लिम प्रभागामध्ये सुद्धा शिवसेनेचे